नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला एका नवीन आणि दमदार व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी ॲटिट्यूड स्टेटस एडिटिंगचा ट्युटोरियल व्हिडिओ घेऊन आलो आहे, जे की खूप जास्त डिमांडेड आणि दमदार असणार. तर याचा डेमो व्हिडिओ तुम्हाला लवकरच व्हिडिओमध्ये दिसून जाणार आहे. बट त्याच्या अगोदर जर तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर मग एक लाईक नक्की करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल आणि आपल्या चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. सबस्क्राईब करताना शेजारी जे काही घंटी म्हणजे जे काही बेल आयकॉन असणार आहे त्याला तुम्ही ऑलवर सेट करा. याच्यामुळे काय होईल तर मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपला आजचा जो काही व्हिडिओ असणार आहे त्यावेळेला व्हिडिओचा एक छोटासा डेमो व्हिडिओ बघूया आणि नंतर मग आपल्या एडिटिंगला सुरुवात करूया. आम्ही आमच्या नावाचं नाही करत चालवा, एकदा समोर या मग दाखवतो आमच्या चालवा. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून दिलाय. अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून दिल्यानंतर आपल्या आजच्या व्हिडिओमधील जो काही बीट, मार्क, शेक, इफेक्ट आणि काही मटेरियल असणार आहे या सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreation.com वर भेटून जाणार आहे. तर नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलला सर्च करू शकता किंवा त्याची जे काही लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्या प्रकारची अडचण येत असेल तर मग आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मधील हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघा. त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्या प्रकारची अडचण येणार नाही. आता सर्वात अगोदर आपल्या आजच्या व्हिडिओमधील जो काही बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे त्याला सिंपली तुम्हाला इथं ओपन करून द्यायचं. तर जो काही प्रोजेक्ट आहे तो मी इथं सिंपली ओपन करून देतो. तर बघा मित्रांनो, या टाईपमध्ये आपला बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे. तर इथं सिंपल स्टेपमध्ये सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता सिंपली तुम्हाला इथे एक लिरिकल व्हिडिओ इम्पोर्ट करायचा. तर बघा मित्रांनो, या टाईपमध्ये आपला तो लिरिकल डायलॉग व्हिडिओ असणार आहे. जर तुम्हाला पण काय अशा प्रकारचा डायलॉग लिरिकल व्हिडिओ एडिट करायचा असेल तर मग याच्यावर मी अगोदरच एक व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याची लिंक तुम्हाला वरती आय बटन आणि डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची जे काही लिंक आहे ती तुम्हाला वरती आय बटन आणि डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. तर तो वाला व्हिडिओ देखील एक वेळा नक्की बघा. तर तिथून तुम्ही आपला जो काही व्हिडिओ आहे तो बघू शकता आणि अगदी सहजपणे अशा प्रकारचा व्हिडिओ एडिट करू शकता. ओके, आता सिंपली तुम्हाला काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. थर्ड वेळ ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे फुल स्क्रीन करायचं आहे. फर्स्ट वेळ ऑप्शनमध्ये याला वरती सेंटरला ठेवून बॅक यायचं आहे आणि वरती साऊंड वेळ ऑप्शनमध्ये इथला साऊंड तुम्हाला 0 सेट करायचा आहे. 0 सेट केल्यानंतर आता तुम्हाला सिंपली काय करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर तर इथं सिंपली तुम्हाला 4.28 सेकंदवर येऊन जो काही राईट साईडचा पार्ट आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. एवढं झाल्यानंतर आता सिंपली सर्वात स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक बॅकग्राऊंड फोटो इम्पोर्ट करायचा. तर जो काही फोटो मी इथं यूज करत आहे याची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, या टाईपमध्ये तो बॅकग्राऊंड फोटो असणार आहे. तर तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वेळ ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे फिट टू स्क्रीन सेट करायचा आहे. फर्स्ट वेळ ऑप्शनमधून याला सेंटरला ठेवायचा आहे आणि बॅक यायचा आहे. बॅक केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर सिंपली 4.58 म्हणजे 28 सेकंदपर्यंत या फोटोला लांबवून द्यायचा आहे. फोटो लांबल्यानंतर आता सिंपली त्या फोटोच्या लेअरला काय अशा प्रकारे पकडून जो काही व्हिडिओ आहे त्याच्या खाली तुम्हाला सेट करायचा. सोबतच तुम्हाला काय करायचं तर सिंपली वरच्या व्हिडिओवर टॅप करायचा आहे. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन तर इथं तुम्हाला लाईटनवाला ऑप्शन टॅप करायचा आहे. हे ऑप्शन टॅप केल्यानंतर तर तुम्हाला काय करायचं तर सिंपली त्या व्हिडिओवर टॅप करून या व्हिडिओला तुम्हाला थोडंसं काय अशा प्रकारे सेट करायचं आहे. इथं सेट झाल्यानंतर तर तुम्हाला सिंपली जो काही फोटो आहे त्या फोटोवर टॅप करून इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे आणि कलर अँड लाईटवाल्या ऑप्शनमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक इफेक्ट ॲड करायचा आहे. तर जो काही इफेक्ट आहे त्याचं नाव असणार आहे सॅच्युरेशन व्हायब्रेशन. ओके, तर हा जो काही इफेक्ट आहे हा स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन तुम्हाला ॲड करायचा आहे. हा इफेक्ट ॲड केल्यानंतर इथलं जे काही सॅच्युरेशन असणार आहे ते तुम्हाला अगदी 0वर सेट करायचं आहे. याला सिंपली तुम्हाला इथं -100वर सेट करायचं. आता सिंपली बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर सिंपली 4.28 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचं इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तो फोटो इथं इम्पोर्ट करून द्यायचा आहे. फोटो इम्पोर्ट झाल्यानंतर या फोटोला तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वेळ ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून फिट टू स्क्रीन सेट करायचा आहे. बॅक यायचा आहे आणि शेवटच्या बीटपर्यंत हा जो काही फोटो आहे तो इथं लांबवून द्यायचा आहे. फोटो लांबल्यानंतर आता सिंपली लेफ्ट साईडचं जे काही ॲरोवाला आयकॉन असणार आहे त्याच्यावर टॅप करून सिंपली इथं तुम्हाला मधोमध
जे काय कट म्हणजे जे काय स्प्लिट वाला ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून हा फोटो तुम्हाला 2 पार्टमध्ये कट करायचा आहे. पुन्हा एक वेळा तुम्हाला लेफ्ट साईडच्या एरोवर टॅप करून फोटोला 2 पार्टमध्ये कट करायचा आहे. तर काय अशा प्रकारे जेवढे काय बीट असणार आहे या बीटच्या हिशोबाने तुम्हाला तुमचा जो काय फोटो आहे तो इथे वेगवेगळ्या पार्टमध्ये स्प्लिट करून द्यायचा आहे. आता हे झाल्यानंतर आता सिंपली 4.28 सेकंद राहायचा आहे. प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला सिंपली वरती जो काय आपला ब्लॅकिश शॅडो पीएनजी असणार आहे तो पीएनजी तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा आहे आणि याची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनलाच भेटून जाणार आहे. तर हा पीएनजी ॲड केल्यानंतर याला तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वेल ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून एकदम खाली काय अशा प्रकारे सेट करायचा आहे. बॅक यायचा आणि सिंपली शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. आता सिंपली काय करायचं तर सिंपली तुम्हाला 4.28 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक पीएनजी ॲड करायचा. ओके, तर या टाईपमध्ये जो पीएनजी आहे तो मी इथे ॲड करून देतो. पीएनजी ॲड केल्यानंतर या पीएनजीला तुम्हाला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे आणि मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन हा पीएनजी तुम्हाला काय अशा प्रकारे एकदम सेंटरला ठेवायचा आहे आणि थर्ड वेल ऑप्शनमध्ये येऊन म्हणजे राईटला स्क्रॉल करायचं आणि याला थोडं बारीक करायचं आणि फर्स्ट वेल ऑप्शनमध्ये येऊन एकदम परफेक्टली सेंटरला सेट करून बॅक यायचं आहे आणि बघू शकता जे काही बीट असणार आहे त्याच्यावर येऊन तुम्हाला हा जो काय पीएनजी आहे याला देखील तुम्हाला काय अशा प्रकारे स्प्लिट करायचं. ओके, तरी तर जेवढे काही बीट असणार आहे त्या बीटनुसार तुम्हाला पीएनजी देखील स्प्लिट करून द्यायचा आहे. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर इफेक्ट अप्लाय करण्या अगोदर सिंपली तुम्हाला काय करायचं आहे 4.28 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर सर्वात अगोदर इथून तुम्हाला एक ओव्हरले टेम्पलेट इम्पोर्ट करायचा आहे. ओके, तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे एक पार्टिकल्स ओव्हरले असणार आहे. तर तुम्हाला इफेक्टमध्ये यायचा आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचा आणि कलर अँड लाईटमध्ये येऊन तर इथून तुम्हाला हुई शिफ्ट नावाचा जो काही कलरिंग इफेक्ट असणार आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा आहे. तर सिंपली हुई शिफ्ट नावाचा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे. हा इफेक्ट ॲड केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं इथलं जे काही हुई शिफ्टवाला ऑप्शन आहे ते तुम्हाला काय अशा प्रकारे इन्क्रीज करून तर तुम्ही तुमच्या हिशोबाने जो काही पार्टिकलचा कलर आहे तो कलर तुम्ही इथं चेंज करू शकता. तर या टाईपमध्ये मी कलर सेट करून देत आहे. बॅक यायचा आहे, मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वेल ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये यायचा आहे. लाईटनमध्ये येऊन लाईटनवाला ऑप्शन टॅप करायचा आहे. बॅक यायचा आहे आणि शेवटच्या बीटवर येऊन पुढचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. एवढं झाल्यानंतर आता पुन्हा तुम्हाला काय करायचं तर लेफ्ट साईडला येऊन म्हणजेच तुम्हाला इथं 6.21 सेकंद राहायचा जिथे की आपली बीट असणार आहे. ओके, तर इथं आल्यानंतर सिंपली प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ओव्हरले टेम्पलेट इम्पोर्ट करायचा. ओके, तर बघा मित्रांनो या टाईपमध्ये ते पार्टिकल्स ओव्हरले असणार आहे. मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वेल ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे आणि शेवटच्या बीटवर येऊन पुढचा पार्ट ट्रिम टू राईट करून दिल्यानंतर इथं सिंपली ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये यायचा आहे आणि लाईटनमध्ये येऊन लाईटनवाला ऑप्शन टॅप करायचा आहे. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं तर आपण इथं जेवढे काही फोटोज आणि पीएनजी ॲड केले आहेत त्याच्यामध्ये इफेक्ट द्यायचा आहे. तर सिंपली इथून बॅक यायचा आणि जो काही शेकिंग इफेक्ट प्रोजेक्ट आहे याला तुम्हाला ओपन करायचं. ओके, तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनलाच भेटून जाणार आहे. तर इथं जो काही पहिला फोटो असणार आहे आपला त्या फोटोवर टॅप करून इथले जे काही इफेक्ट आहे ते इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि जो काय आपला बीटमार्क प्रोजेक्ट होता त्याला तुम्हाला ओपन करायचा आहे. हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे पहिल्या फोटोमध्ये जो काही फोटो असणार आहे इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. आता सिंपली वरती जो काही पीएनजी असणार आहे याच्यामध्ये देखील तुम्हाला हाच इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि जो काही टाईल्सवाला इफेक्ट आहे हा इफेक्ट तुम्हाला या डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून याला डिसेबल करायचा आहे आणि सिंपली बॅक यायचा आहे. पुन्हा एक वेळा शेकिंग इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा आहे. यावेळेस तुम्हाला काय करायचं तर जो काही सेकंड नंबरला फोटो असणार आहे याच्यावर टॅप करायचा आहे आणि इथले जे काही इफेक्ट आहे हे इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि पुन्हा एक वेळा बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करून सिंपली राईट साईडला स्क्रॉल करून आता इथं जो काही सेकंड नंबरला फोटो आहे त्या फोटोमध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा. इथं इफेक्ट अप्लाय केल्यानंतर हा जो काही मधला फोटो आहे हा मधला फोटो सोडायचा आणि शेवटच्या फोटोमध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. एवढं झाल्यानंतर त्याच्यावरती जो काही पीएनजी असणार आहे याच्यामध्ये देखील हाच इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा आहे. इफेक्ट अप्लाय करून दिल्यानंतर जे काही टाईल्सवाला इफेक्ट आहे हा तुम्हाला डिलीट करायचा आहे किंवा या डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून तुम्ही त्याला डिसेबल करू शकता. ओके, एवढं झाल्यानंतर आता सिंपली फर्स्ट फोटोवर टॅप करायचं म्हणजे एकदम स्टार्टिंगला जो फोटो होता त्याच्यावर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर तर सिंपली हा जो काही मधोमध फोटो आहे याच्यामध्ये हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि इथं तुम्हाला काही करायचं तर इथं जे काही डिझॉल्ववाला ऑप्शन आहे म्हणजे जो इफेक्ट आहे हा इफेक्ट तुम्हाला डिलीट करायचा आहे किंवा या डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून तुम्ही त्याला डिसेबल देखील करू शकता. एवढं झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर सिंपली वरती जो काही पीएनजी आहे याच्यामध्ये देखील हाच इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि टाईल्स इफेक्ट डिलीट करायचा. ओके, तर काय अशा प्रकारे बघू शकता इथं वरती जो काही पीएनजी आहे याच्यामध्ये देखील खाली जो फोटो आहे त्या फोटोमधलाच इफेक्ट तुम्हाला वरती अप्लाय करायचा आहे. म्हणजे आता सिंपली मी पीएनजीवर टॅप करतो इथं इफेक्ट अप्लाय करून देतो आणि टाईल्स इफेक्ट डिलीट करून देतो. एवढं केल्यानंतर आता सिंपली तुम्हाला काय करायचं आहे 4.28 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून एक चौकनी शेपची लेअर सिलेक्ट करायची आहे. लेअर सिलेक्ट केल्यानंतर या लेअरला तुम्हाला अशा प्रकारे फिल स्क्रीन करायचा आहे. कलर अँड फिलमध्ये येऊन रेड कलर सिलेक्ट करून इथून तुम्हाला कलरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन सिंपली अशा प्रकारे रेड कलर सिलेक्ट करायचा आहे आणि सिंपली बघू शकता 6.28 सेकंद म्हणजे 21 सेकंदवर येऊन पुढचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे आणि ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये येऊन डार्कनमध्ये येऊन लिनियर बर्न इफेक्ट सिलेक्ट करायचा.
करायचं आहे, सर्वात स्टार्टिंगला येऊन एक ॲनिमेशन की जी काय की तर ही ॲनिमेशन की एक मार्क करून सिम्पली तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे, ओपॅसिटी कमी करायची आहे, पुन्हा एक वेळा पुढे यायचं आहे, ओपॅसिटी इन्क्रीज करायची आहे. तर अशा प्रकारे ओपॅसिटी कमी करून ओपॅसिटी इन्क्रीज करायची आहे. तर जवळपास जिथपर्यंत आपली लेअर असणार आहे तिथपर्यंत ही प्रोसेस झाल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला काय करायचं तर ही लेअर तुम्हाला अगोदर इथून कॉपी करायची. ओके, कॉपी लेअर केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला त्या लेअरला पकडायचं आहे आणि काय अशा प्रकारे ओव्हरलेच्या खाली सेट करायचं आहे आणि सिम्पली 6.21 सेकंदवर येऊन यावाल्या ऑप्शनवर टॅप करून ती लेअर तुम्हाला पेस्ट करायची, आपण जी काय लेअर कॉपी केली होती. ही लेअर पेस्ट केल्यानंतर आता सिम्पली शेवटच्या बीटवर येऊन या घड्याळ्यावाल्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि बघू शकता ही जी काय टाईमलाईन असणार याला तुम्हाला काय अशा प्रकारे लेफ्टला घेऊन जायचं आहे आणि जो काही राईट साईडचा पार्ट आहे तो लेफ्ट टू राईट करून द्यायचा. एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा लेअरला पकडायचा आहे आणि अशा प्रकारे जो काय PNG आहे त्या PNGच्या खाली तुम्हाला सेट करायचा आहे. तर जेवढे काय PNG असणार आहे या सर्व PNGच्या खालीच तुम्हाला ही लेअर सेट करायची आहे. एवढं झाल्यानंतर बघू शकता आपला जो व्हिडिओ असणार आहे हा व्हिडिओ देखील इथे रेडी झालेला आहे. तर आता सिम्पली वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो व्हिडिओ असणार आहे हा व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमीच सपोर्ट करा. तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि दमदार व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.